Hello all of you. First year diploma engineering and technology semester 2nd in applied science chemistry subject we learn chapter number first is water analysis, water treatment and analysis. In this chapter we learn one of the point is sewage treatment. So in this sewage treatment, in this process is removing or changing the harmful compounds into harmless compound. In sewage water there are removing or changing the harmful compounds into harmless compound so as to make sewage less effective and dangerous. So in this sewage treatment involves the removal of wide range of impurities. So which impurities? Inorganic compounds, plastic, pathogenic, some organisms, heavy metals, oil, pesticides. These impurities present in water. So if this impurities present in water, that water is known as sewage. सो सिवेज म्हणजे आपण त्याला सांडपाणी वगैरे म्हणतो. सिवेज ट्रीटमेंट म्हणजे सांडपाण्यावरती प्रक्रिया करणे. तर या सांडपाण्यामध्ये काय असतात तुम्हाला माहिती आहे, वेगवेगळे हार्मफुल कंपाऊंड्स असतात आणि हे हार्मफुल कंपाऊंड्स रिमूव्ह करण्याला आपण म्हणायचं सिवेज ट्रीटमेंट. मग सिवेजमध्ये आपल्याला माहिती असतील बघा, वेगवेगळ्या इम्प्युरिटीज असतात. काही इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स असतात, काही प्लास्टिक, पॅथोजेनिक ऑर्गॅनिझम्स मीन्स पॅथोजेन्स, हेवी मेटल्स असतात पाऱ्यासारखी, मर्क्युरी, ऑइल्स असतात, पेस्टिसाइड्स असतात, यासारखे जे घटक असतात ते आपण पाण्याला म्हणतो सिवेज वॉटर, सांडपाणी. मग हे आपल्याला काय करायचं आहे, सिवेज वॉटर व्यवस्थित ट्रीटमेंट करायचे आहे आणि ते हार्मलेस करायचं आहे. हार्मफुल सिवेज वॉटर चेंजिंग इनटू हार्मलेस. सो इन दिस सिवेज ट्रीटमेंट जनरली इन्क्लूड्स फिजिकल, केमिकल अँड बायोलॉजिकल प्रोसेस to remove this contaminant and produce environmentally safer treated wastewater. सो आपल्याला काय करायचं आहे, जे पाण्यामध्ये कंटॅमिनंट घटक असतात, आपण जे घटक म्हणतो असे जे घटक आहेत ते बायोलॉजिकल प्रोसेसने किंवा फिजिकल, केमिकल अशा वेगवेगळ्या पद्धतीने ते जे आपल्याला हार्मफुल घटक आहेत, त्याचे जे पॅथोजेन्स आहेत, हेवी मेटल्स असतील, ती आपल्याला रिमूव्ह करायची आहेत. तर ती रिमूव्ह करण्यासाठी आपण जे स्टेप्स वापरतो त्या स्टेप्स इथे दिलेल्या आहेत सिवेज ट्रीटमेंटमध्ये. फर्स्ट स्टेप आहे ती म्हणजे प्रायमरी वेस्ट ट्रीटमेंट, सेकंड आहे सेकंडरी वेस्ट ट्रीटमेंट अँड टर्शरी वेस्ट ट्रीटमेंट. सो देर आर these three treatment. After this three treatment you get purified, you get pure water, you get safe water, harmless water. आपण त्याला प्युअर पण म्हणू शकत नाही, पण हार्मलेस वॉटर. दिस वॉटर वी कॅन यूज फॉर गार्डनिंग, वॉशिंग, लाईक दिस. आपण इतर कामांसाठी ते वापरू शकतो. सांडपाण्यावरती प्रक्रिया केल्यानंतर जे तुम्हाला प्युअर वॉटर मिळतं ते बघायचं आहे आपल्याला. सो आपण सिवेज ट्रीटमेंटमध्ये काय बघितलं तर हार्मफुल वॉटरचं आपण हार्मलेस वॉटरमध्ये कन्व्हर्जन करायचं आहे. वेगवेगळ्या त्या पाण्याला ट्रीटमेंट द्यायचे आहेत, वेगवेगळ्या पाण्याला प्रोसेस करायचे आहेत आणि हार्मफुल पाण्याचं आपल्याला हार्मलेस पाणी करायचं आहे. सो कुठचे घटक असतात बघा, मोस्टली इन सिवेज वॉटर कंटेंट्स इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स, प्लास्टिक, पॅथोजेनिक बॅक्टेरियाज, पॅथोजेनिक ऑर्गॅनिझम्स, हेवी मेटल्स, ऑइल, पेस्टिसाइड्स यांसारखे आपल्या पाण्यामध्ये घटक असतील तर त्याला म्हणायचं सिवेज वॉटर. सो ट्रीटमेंट करायच्या 3 स्टेप्स आहेत, ते म्हणजे प्रायमरी स्टेप, सेकंडरी अँड टर्शरी. सो प्रायमरी वेस्ट ट्रीटमेंट, सेकंडरी वेस्ट ट्रीटमेंट अँड टर्शरी वेस्ट ट्रीटमेंट. आता प्रायमरी वेस्ट ट्रीटमेंटमध्ये काय आहे बघा, इन प्रायमरी वेस्ट ट्रीटमेंट इट कन्सिस्ट ऑफ द रिमूव्हल ऑफ इनसोल्युबल मॅटर. पहिल्या स्टार्टिंगला काय करायचं, दिस इज द फर्स्ट स्टेप. इन द फर्स्ट स्टेप रिमूव्हल ऑफ इनसोल्युबल मॅटर म्हणजे जे मॅटर इनसोल्युबल आहे, पाण्यात मिक्स झालेलं नाही आहे,
उदाहरणार्थ प्लास्टिक असेल का असेल, जे पाण्यावरती तरंगत असतील अशा पद्धतीचं ते मॅटर असेल ते आपण काय करायचं, सुरुवातीला रिमूव्ह करायचं आहे. इनसोल्युबल मॅटर, रिमूव्हल ऑफ इनसोल्युबल मॅटर. फर्स्ट रिमूव्हल ऑफ इनसोल्युबल मॅटर. आता इनसोल्युबल मॅटर रिमूव्ह केल्यानंतर आपण काय करणार, दिस वेस्ट वॉटर इज पास टू द स्क्रीन टू रिमूव्ह फ्लोटिंग इम्प्युरिटीज अँड देन सेंट फॉर प्रायमरी सेडिमेंटेशन. आपण सेडिमेंटेशन म्हणजे बघितलं, सुरुवातीला आपण एका बिग टँकमध्ये पाणी स्थिर ठेवायचं आहे, जेणेकरून जे जड इम्प्युरिटीज असतील त्या ग्रॅव्हिटीमुळे खाली जाऊन बसतील. म्हणजे आपण सुरुवातीला वरवरचे जे सगळे मॅटर आहे ते रिमूव्ह करायचं आणि नंतर ज्या इम्प्युरिटीज आहेत ते तळाला जाऊन बसायला पाहिजेत, म्हणून त्याला प्रायमरी सेडिमेंटेशन म्हणजे साधं सेडिमेंटेशन करायचं. आता साधं सेडिमेंटेशन केल्यानंतर त्याच्यात तुम्ही कोॲग्युलंट ॲड करायचा, जेणेकरून त्याचं नेक्स्ट जे आपण बघितलं सेडिमेंटेशनची दुसरी स्टेप्स आहे ती म्हणजे सेडिमेंटेशन विथ कोॲग्युलेशन्स. सो देन आफ्टर प्रायमरी सेडिमेंटेशन, look at here, in primary sedimentation involves the sedimentation of floating and settleable impurities, okay, and after that you done the sedimentation with coagulant, means you add coagulating agent. त्याच्यात coagulating agent ॲड करायचे. सुरुवातीला तुम्ही स्थिर ठेवायचं पाणी, नंतर त्यात कोॲग्युलेटिंग एजंट ॲड करायचे. मग ज्या डिझॉल्व्ड इम्प्युरिटीज असतील त्या परत तळाला जाऊन राहतील, फाईन इम्प्युरिटीज. देन दिस स्लज इज रिमूव्ह फ्रॉम द बॉटम अँड फ्लोटिंग ऑइल ऑर ग्रीस कॅन बी रिमूव्ह बाय युझिंग स्किमिंग डिव्हाइस. स्किमिंग डिव्हाइसने आपण काय करायचं, वरती समजा ऑइल्स असतील किंवा वरती पाण्यावरती जे काही साचलेलं असेल ते नंतर तुम्ही स्किमिंग डिव्हाइसने आपण रिमूव्ह करायचं. सो दिस इज अ प्रायमरी वेस्ट ट्रीटमेंट. म्हणजे मोस्टली आपण प्रायमरी वेस्ट ट्रीटमेंटमध्ये जे सॉलिड मटेरियल्स असेल, अनडिझॉल्व्ड इम्प्युरिटीज असतील ते आपण पहिल्या रिमूव्ह करायच्या. ओके. सो इन सेकंडरी वेस्ट वॉटर ट्रीटमेंट, सेकंडरीमध्ये काय करणार, इन सेकंडरी वेस्ट वॉटर ट्रीटमेंट सो वॉटर इन्व्हॉल्व्स some biodegradation or organic materials under aerobic or anaerobic conditions. So addition of some microorganism in an aerobic environment to break down the organic waste into less harmful product, okay, and maintain the BOD points we will discuss, but before that we maintain the BOD level of sewage to an acceptable range, okay, and degradation of organic matter is done by microorganism. So you add some microorganism in this waste water. जे वेस्ट वॉटर असेल त्यात काही मायक्रो ऑर्गॅनिझम्स ॲड करायचे, म्हणजे त्याच्यातलं जे ऑर्गॅनिक मटेरियल आहे त्याचं डिग्रेडेशन करतील आणि जे ऑर्गॅनिक हार्मफुल मटेरियल आहे ते लेस हार्मफुल बनेल. म्हणजे सेकंडरी वेस्ट वॉटर ट्रीटमेंटमध्ये आपण काय बघतो तर एरोबिक और अनएरोबिक ट्रीटमेंट, एरोबिक किंवा अनएरोबिक ट्रीटमेंट म्हणजे त्याच्यातले जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत त्यांना आपण किल करायचं आहे. आणि टर्शरी ट्रीटमेंट जी आहे, नेक्स्ट वन इज अ टर्शरी ट्रीटमेंट. Tertiary treatment. So in tertiary treatment, first water is coming after primary and secondary treatment contains dissolved organic and inorganic compounds. काय होईल, ज्यावेळी प्रायमरी आणि सेकंडरी ट्रीटमेंट नंतर जे पाणी येईल त्याच्यात डिझॉल्व्ड झालेले काही ऑर्गॅनिक इनऑर्गॅनिक कंपाऊंड्स असतील. फॉर एक्झाम्पल नायट्रोजन, फॉस्फरस, त्यानंतर मायक्रो ऑर्गॅनिझम्स लाईक अल्गी, बॅक्टेरियाज असतात काही. अशा पद्धतीचे काही घटक असतील जे पाण्यात ते आपल्याला टर्शरी ट्रीटमेंटने काढून टाकायचे आहेत. सम मायक्रो ऑर्गॅनिझम, सम इनऑर्गॅनिक, सम ऑर्गॅनिक डिझॉल्व्ड impurities we will remove by using tertiary wastewater treatment.
So first water to be treated is filtered using sand filter and pass through activated carbon filter to remove finely suspended impurities. First we will done. First we passed water to sand filter, वाळू आणि त्याचबरोबर ॲक्टिवेटेड कार्बन असलेल्या फिल्टरमधून ते पाणी पास करायचं आहे, म्हणजे जे सस्पेंडेड इम्प्युरिटीज असतील ते ट्रॅक होऊन बसतील. देन नेक्स्ट काय करणार, नेक्स्ट आपण ते डिनायट्रिफिकेशनसाठी ते पुढे आपण पुढच्या स्टेपला पास करायचा, म्हणजे त्याच्यातला नायट्रोजन वगैरे आहे ते रिमूव्ह करायचा. देन फॉस्फरस रिमूव्ह करायचा, लाईक क्लोरिनेशन, ओझोनायझेशन, then fluorination, UV light, using UV light. This process, we can use this process, and sterilization of water takes place. Tertiary मध्ये आपण काय करणार, जे आपण so in tertiary treatment, first this water treated with sand filter and then pass through activated carbon filter. नंतर आपण काय करायचं, तर त्याच्यातले मायक्रो ऑर्गॅनिझम्स, फाईन पार्टिकल्स रिमूव्ह करायचे. ओके, आणि फॉस्फरस सारखे जर घटक असतील तर ते काढून टाकायचे. म्हणजेच आपण ओव्हरऑल त्याला आपण स्टरलायझेशन ऑफ वॉटर म्हणतो, त्याचं आपण स्टरलायझेशन करायचं. स्टरलायझेशनमध्ये आपण पुढचे प्रोसेस बघितले होते, क्लोरिनेशन, फ्लोरिनेशन, युजिंग UV लाईट्स, ओझोनायझेशन यासारखे जे आपल्या ट्रीटमेंट आहेत त्या ट्रीटमेंट करायच्या आणि पाण्याचं स्टरलायझेशन करायचं. फायनली तुम्हाला व्यवस्थित पाणी मिळेल, म्हणजे जे क्लिअर वॉटर असेल. सो दिस वेस्ट सिवेज वॉटर वी कॅन कन्वर्ट दिस हार्मफुल सिवेज वॉटर इनटू हार्मलेस सिवेज वॉटर. ओके, सो दिस इज अ पॉइंट्स. First one, sewage treatment. Sewage treatment means in this process removing or changing harmless compounds into harmful compound into harmless compound. Okay, so sewage treatment involves the removal of wide ranges of impurities. So which types of impurities? Inorganic compounds, plastic, pathogen, microorganisms, heavy metals, oil, plastics, like this. Next, सेकंड काय करतो आपण, ट्रीटमेंट बघितले आहेत वेस्ट सिवेज वॉटरच्या, किती प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी. सो मेनली प्रायमरीमध्ये आपण काय करतो, इनसोल्युबल जे मॅटर असेल, मोस्टली जे सॉलिड असेल ते आपण सेडिमेंटेशन प्रोसेसने रिमूव्ह करतो. ओके, सेडिमेंटेशन विथ कोॲग्युलंट लाईक दिस ट्रीटमेंट वी कॅन यूज अँड प्रायमरी बेस्ड ट्रीटमेंट वी विल डन. इन सेकंडरी वेस्ट ट्रीटमेंटमध्ये काय करणार आपण, त्यातले मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतील त्याच्यात आपण काय करणार, एरोबिक किंवा अनएरोबिक कंडिशनमध्ये ते मायक्रो ऑर्गॅनिझमचं बायोडिग्रेडेशन करणार. देन टर्शरीमध्ये स्टरलायझेशन प्रोसेस येते आणि अशा पद्धतीने आपण सिवेज वॉटरवरती ट्रीटमेंट करणार आहोत. सो वन ऑफ द पॉइंट इन अप्लाइड सायन्स केमिस्ट्री इज अ वेस्ट वॉटर. So first we learn characteristics of wastewater. So mostly wastewater is simply that part of water supplied to the community or to the industry which has been used for different purposes. Okay, and have been mixed with solids either suspended or dissolved. Okay, so mostly the wastewater contains 99.9% of water and 0.1% of solid. So first we learn characteristics of wastewater. So first characteristics of wastewater is, आपण one by one characteristics बघूया. So wastewater has unpleasant odor, color of it may be gray, black, yellow, brown depending on the source of wastewater. म्हणजे मोस्टली आपण जे वेस्ट वॉटर म्हणतो, नॉट सिवेज वॉटर. सिवेज वॉटर इज अ वेस्ट वॉटर, सिवेज वॉटर सुद्धा वेस्ट वॉटर आहे, पण सिवेज वॉटर म्हणजे हे फुल्ली डेंजरस असेल आणि वेस्ट वॉटरमध्ये आपण साधं म्हणजे आपण कपडे धुणारे, कपडे धुवून झालेले, भांडी घातलेले, हे सुद्धा आपण पाणी आपण काय म्हणू शकतो, एकदम म्हणजे थोडंसं हे सिवेजच असतं, पण याच्यात हार्मफुल नसतं तितकं. त्यांचे हार्मलेस जे हार्मफुल असतं ते
जास्त प्रमाणात हार्मफुल नसतं, यात मायक्रो ऑर्गॅनिझम्स वगैरे नसतात, पॅथोजन्स वगैरे नसतात. सो वेस्ट वॉटर म्हणजे समजा आपण जे मोस्टली गाड्या धुण्यासाठी वगैरे आपण पाणी वापरलं तर ते पाणी सगळं वेस्ट वॉटरच असेल. ओके, हात धुतल्यानंतर जाणारं पाणी. सो वेस्ट वॉटर हॅज बीन अनप्लेझंट ओडर, त्याला चांगला वास नसतो, त्याला चांगला कलर नसतो, मोस्टली त्याला ग्रे, येल्लो, ब्राऊन अशा पद्धतीचा एक कलर आलेला असतो. वेस्ट वॉटर कंटेन्स पॅथोजेनिक मायक्रो ऑर्गॅनिझम्स विच लीड्स टू डेंजरस डिसीजेस टू ह्युमन अँड ॲनिमल्स. तर वेस्ट वॉटरमध्ये आपण ह्या सगळ्या प्रकारचे पॅथोजन्स असतात जे आपल्या शरीराला घातक असतात असे, पण हे मोस्टली आपण सिवेज वॉटरमध्ये बघतो या सगळ्या गोष्टी. ओके, सो सिवेज वॉटर इज अ वेस्ट वॉटर. सिवेज वॉटर म्हणजेच वेस्ट वॉटर आहे, पण जे जास्त डेंजरस असेल त्याला आपण सिवेज म्हणू शकतो. इट कंटेन्स हॅझार्डस मॅटर सच ॲज ॲन हेवी मेटल्स ऑर ॲन टॉक्झिक मेटल. हेवी, टॉक्झिक म्हणजे घातक, हेवी मेटल, टॉक्झिक मेटल्स हे वेस्ट वॉटरमध्ये असतात. इट प्रोड्यूस ओडर, गॅसेस अँड बॅड स्मेल. त्याला आपल्याला एक बॅड स्मेलसुद्धा येतो. आणि टेम्परेचर ऑफ वेस्ट वॉटर इज कॉमनली हायर दॅन दॅट ऑफ द वॉटर सप्लाय. म्हणजे आपण जे सांडपाणी म्हणतो किंवा वेस्ट वॉटर असेल त्याचं टेम्परेचर हे आपल्या रेग्युलर पाण्यापेक्षा जास्त असतं. सो देर आर 5 कॅरेक्टरिस्टिक्स प्रॉपर्टीज ऑफ वेस्ट वॉटर. परत एकदा बघूया. वेस्ट वॉटर हॅज अनप्लेझंट ओडर, कलर ऑफ इट मे बी ग्रे, ब्लॅक, येल्लो or brown depending on the source of wastewater. Wastewater contains pathogenic microorganisms which are dangerous to our human being or animals. It contains hazardous matter such as heavy metals which are toxic. It produces odor, gases and bad smell, and temperature of wastewater is slightly higher than water to be supplied. Next, one of the point is a biochemical oxygen demand known as BOD. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, बायोकेमिकल ऑक्सिजन डिमांड. त्याला आपण शॉर्टमध्ये BOD म्हणतो. तर BOD म्हणजे काय, तर पाण्यामध्ये असणारी ऑक्सिजन लेवल. तर ती कशी मोजायची बघा. तर इम्पॉर्टंट पॉईंट आहे, BOD इज द अमाऊंट ऑफ ऑक्सिजन रिक्वायर्ड अँड एरोबिक मायक्रोऑर्गॅनिझम for the biological breakdown of organic matter present in the wastewater. Okay, so BOD is the amount of oxygen required by aerobic microorganism for the biological breakdown of organic matter present in the wastewater. It measures the extent of pollution of wastewater, sewage and industrial effluent. BOD मध्ये आपण काय मोजतो, तर किती पोल्युशन आहे पाण्याचं, वेस्ट वॉटरचं, सिवेज वॉटर किंवा इंडस्ट्रियल इफ्लुएंट हे किती डेंजरस आहे, त्यातली ऑक्सिजन लेवल काय आहे ही आपण BOD या टर्ममधून मोजतो. तर BOD इज डिटरमाइन बाय मेजरिंग द डिफरन्स इन डिझॉल्व्ड ऑक्सिजन लेवल इन वेस्ट वॉटर सॅम्पल before and after incubation of aerobic microorganism of 5 days at 20 degree temperature, and magnitude of BOD expressed in terms of mg per liter. So unit of BOD is the unit of BOD is mg per liter. important point आहे. तर mg पर लिटरमध्ये आपण ते एक्सप्रेस करतो. काय होणार, BOD कसा डिटरमाइन करायचा, तर सुरुवातीला त्याची ऑक्सिजन लेवल किती आहे पाण्याची, समजा एक वेस्ट वॉटर सॅम्पल घेतला एवढं, त्या वेस्ट वॉटर सॅम्पलची ऑक्सिजन लेवल किती आहे ती मोजायची. नंतर ते एरोबिक मायक्रो ऑर्गॅनिझम्सने 5 दिवसानंतर त्याच्यात एरोबिक मायक्रो ऑर्गॅनिझम्स तुम्ही ॲड करायचे, आणि त्याच्यानंतर जो ऑक्सिडायझिंग मटेरियल असेल त्याने किती ऑक्सिडायझेशन केलं ते तुम्हाला नंतर समजणार. ओके, 5 दिवसानंतर आपल्याला तर बघायचं असतं. तर इथे दिलेलं आहे बघा, डिझॉल्व्ड ऑक्सिजन इज डिटरमाइन अगेन आफ्टर 5 days ॲट 20 degree टेम्परेचर.
The difference D1 minus D2 indicates the oxygen consumed oxidizing organic matter in 5 days. म्हणजे काय होईल बघा, BOD कसा मोजायचा, D1 minus D2 into dilution factor. So D1 minus D2 into volume of sample after dilution and volume of sample before dilution. So D1 means dissolved oxygen of dilution water sample immediately after preparation, and D2 means dissolved oxygen of diluted water sample after incubation of 5 days. Okay, so this is a BOD term. आपण BOD कशासाठी मोजतो, इट्स मेजर एक्सटेंट ऑफ पोल्युशन ऑफ वेस्ट वॉटर, सीवेज वॉटर अँड इंडस्ट्रियल इफ्लुएंट. So this is a very important point in water treatment and analysis is biochemical oxygen demand. So this is using this formula we solve some problems on these points. In applied science chemistry, water treatment and analysis, in this chapter, chemical oxygen demand, it is one of the important points. So it can be defined as the amount of oxygen required by organic matter in sample of water for its oxidation by a strong chemical oxidizing agent such as potassium dichromate K2Cr2O7. म्हणजे पोटॅशियम डायक्रोमेट हा किती यूज होईल ऑर्गॅनिक मॅटर बरोबर रिॲक्ट व्हायला, म्हणजे ऑर्गॅनिक मॅटर्स आणि पोटॅशियम डायक्रोमेट यांची रिॲक्शन होईल, मग ते किती पोटॅशियम डायक्रोमेट यूज होईल त्याच्यावरून आपण त्यामध्ये असणाऱ्या ऑक्सिजनचं आपण ऑक्सिजन किती आहे हे आपण मेजर करू शकतो. सो मोस्टली COD इज अ मेजर बोथ biodegradable and non-degradable organic matter. Thus, COD reveals the actual organic content present in water. So काय होतं, COD काय बघतो, बायोडिग्रेडेबल अँड नॉन बायोडिग्रेडेबल दोन्ही मॅटर ऑर्गॅनिक मॅटर किती आहे हे बघतो. आणि BOD मध्ये आपण काय बघलं होतं, तर BOD मध्ये BOD इज मेजर ओनली बायोडिग्रेडेबल इम्प्युरिटीज प्रेझेंट इन वॉटर. It does not measure non-biodegradable impurities. It's a basic difference between COD and BOD. COD मध्ये काय होतात, both biodegradable and non-biodegradable organic matter. So how much percentage of biodegradable and non-biodegradable matter present in water? This information gives by COD, and BOD is measured only biodegradable impurities present in water. Okay, so in these points how can we determine this COD? So काय करणार आपण, एक ठराविक व्हॉल्यूम आपण सॅम्पल वॉटर घ्यायचं, ते पोटॅशियम डायक्रोमेट बरोबर स्टँडर्ड सोल्युशन ऑफ पोटॅशियम डायक्रोमेट, म्हणजे ज्याचं आपल्याला कॉन्सन्ट्रेशन माहिती आहे असं पोटॅशियम डायक्रोमेट बरोबर हे बॉईल करायचं विथ डायल्यूट H2SO4 इन द प्रेझेन्स ऑफ कॅटॅलिस्ट Ag2SO4. कॅटॅलिस्ट कॉन्सेप्ट आपण झालेला आहे. तर काय करायचं, पाणी पोटॅशियम डायक्रोमेटचं स्टँडर्ड सोल्युशन डायल्यूट H2SO4 हे कॅटॅलिस्ट Ag2SO4 बरोबर काय करणार आपण, रिॲक्ट करणार. सो अमाऊंट ऑफ K2Cr2O7 बिफोर द रिॲक्शन and excess K2Cr2O7 left after the reaction is determined by titration against ferrous ammonium sulfate by using फेरॉइन इंडिकेटर. फेरॉइन इंडिकेटर वापरून आपण फेरस अमोनियम सल्फेट बरोबर हे सोल्युशन रिॲक्ट करायचं, आणि मग तुम्हाला ज्यातलं डिफरन्स मिळेल K2Cr2O7 actually added and unreacted, that which gives information about the COD. So this COD how we can determine by using this formula. So normality of water sample into equivalent weight of oxygen, आपण हे ग्रॅम्स पर लिटर मध्ये मोजायचं, आणि जर mg मध्ये असेल तर त्याला आपल्याला 1000 ने मल्टिप्लाय करावं लागेल.
So normality of water sample into equivalent weight of oxygen into 1000 mg per liter. Okay, so this COD means which can measure biodegradable and non-biodegradable impurities present in given water sample. आपल्या दिलेल्या पाण्यामध्ये किती बायोडिग्रेडेबल अँड नॉन बायोडिग्रेडेबल इम्प्युरिटीज आहे ते मोजू शकतो. आणि BOD म्हणजे काय आपण बघितलं, BOD. सो BOD मीन्स अमाऊंट ऑफ ऑक्सिजन रिक्वायर्ड फॉर मायक्रो ऑर्गॅनिझम इन बायोलॉजिकल ब्रेकडाउन ऑफ ऑर्गॅनिक मॅटर प्रेझेंट इन द वेस्ट वॉटर. सो इट्स मेजर एक्सटेंट ऑफ पोल्युशन. दोघांनीही आपण एक्सटेंट ऑफ पोल्युशन मोजतो, वेस्ट वॉटरचं, सिवेज वॉटरचं. पण याच्यात काय होतं, आपण फक्त बायोडिग्रेडेबल म्हणजे जे बायोडिग्रेडेबल आहे, जे ऑक्सिजन म्हणजे आपण ऑर्गॅनिक मॅटर डिग्रेडेबल करणारे करू शकतो असं जे आहे तेवढंच आपण पहिल्यामध्ये बघतो. आणि दुसऱ्यामध्ये कसं आहे, बायोडिग्रेडेबल प्लस नॉन बायोडिग्रेडेबल दोन्ही ऑर्गॅनिक मॅटरबद्दल आपण अभ्यास करतो.